एक लक्षात घ्या, शिवसेना हा पक्ष बाळासाहेबांचा आणि त्याच पद्धतीत उद्धव साहेब हे सर्वसामान्य शिवसैनिकांना म्हणजे संघटनेवर चालतात। उमेदवार कोण हा महत्वाचा नाही, एका विचाराने आणि संघटनेच्या जीवावरती किंवा संघटनेच्या बांधणीवरती इथला उमेदवार हा निवडून आणणार आणि ही खात्री उद्धव साहेबांना आहे किंवा आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना आहे। उमेदवारी हा विषय नाही, हा जनतेचा विकासाचा विषय आहे। आज अपयशी ठरलेले पराभव दीपक केसरकर माझा पूर्ण ऐका पर्याय आहे ना आमच्याकडे, पर्याय आहे। मी तुम्हाला काय सांगतो, जो शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धव साहेब उमेदवार देतील तो उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याला आणणार। राहिला गोष्ट तो का आणणार, तर इथल्या जनतेच्या विकासासाठी। महत्वाचा विषय काय आहे की 15 वर्ष आमदारांनी 8 वर्ष मंत्रीपद भूषवून सुद्धा केसरकर इथे काही विकास करू शकले नाही। बघा, आरोग्याचा प्रश्न सुटला का, इथला बेरोजगारीचा प्रश्न सुटला का, पर्यटनातून इथला विकास झाला का, शिक्षणामध्ये चांगलं शिक्षण आज इथं विद्यार्थ्यांना उपलब्ध झालं, कुठच्याही गोष्टी नाही झाल्या। म्हणजे ह्यांना जे खाती मिळाली त्या गृह खाती असतील, गृह खात्याचा प्रश्न इथलं सुरक्षित आहे का त्याला ते नाही देऊ शकले नाही। इथल्या डीएड बीएडच्या विद्यार्थ्यांचं आजही उपोषण चालू आहे बिचाऱ्यांचं। म्हणजे शालेय शिक्षण खातं मिळून आज या जिल्ह्यातल्या म्हणजे सुशिक्षित बेरोजगारांना तुम्ही न्याय देऊ शकला नाही, डीएड बीएडच्या विद्यार्थ्यांना हे बेरोजगारांना न्याय देऊ शकला नाही। त्या केसरकर इथला कुठचाही विकास करू शकलेला नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा पराभव आपल्याला करावा लागेल। जनतेचा विकास जर केला पाहिजे ना, तर केसरकरांचा पराभव हा इथल्या जनतेना आणि आम्हा सर्वांना हा करावाच लागेल, कारण आम्हाला पुढे सिंधुदुर्ग घेऊन जायचा आहे, इथल्या जनतेचा विकास करायचा आहे। हे सगळ्यात महत्त्वाचं। याच्यात एक सगळ्यात महत्वाचं असतं, पक्षाने संधी एखाद्या कार्यकर्त्याला दिलेली असते, त्याला ते आमदार करत असतात, खासदार करत असतात, त्यानंतर तो प्रशासनाचे लोकप्रतिनिधी होऊन म्हणून काम करत असतो। आता एखादा आमदार आणि खासदार आला निवडून की त्याला पक्षाला फंड मिळत नाही किंवा निधी मिळत नाही, त्या आमदाराच्या सहीने आमदाराच्या अधिकाराने सर्व काही केलं जातं। अशा वेळी त्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी असतं आपल्या भागातला, आपल्या मतदारसंघातला विकास करणं। आणि म्हणून आम्ही म्हटलं ना, आम्ही 2014 मध्ये केसरकरांना मोठ्या मनाने स्वीकारलं, उद्धव साहेबांनी त्यांना स्वीकारलं आणि मंत्रीपद दिलं। कशाला दिलं? इथला विकास करण्यासाठी। परंतु हे विकास न करू शकल्यामुळे वेळोवेळी ह्यांना उद्धव साहेबांनी बोलवून सुद्धा आमच्या समक्ष सांगितलं की तुम्ही विकासात कमी पडताय, तुम्ही पाठपुरावा करण्यात कमी पडताय, इथल्या जनतेची ओळख। हॉस्पिटलचा विषय असेल, मी तुम्हाला या संदर्भात उदाहरण देतो की मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल सारखा गांभीर्याने विषय उद्धव साहेबांनी घेतला होता की मुख्यमंत्री असताना 4 मीटिंग लावल्या, परंतु ह्यांची केसरकरांची संस्कृती किंवा वृत्ती तशी आहे की ह्यांना विकास करायचाच नव्हता, म्हणून त्या 4ही मीटिंगला केसरकर गेले नाही आणि उलट ते खापर उद्धव साहेबांवर फोडतात की मला विश्वासात घेतलं नाही किंवा हा रेंगाळत ठेवला उद्धव साहेबांना। कसा ठेवतील? ओ लोकप्रतिनिधी तुम्ही आहात, तुम्ही त्यावेळी तुम्ही मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलसाठी बंड नाही केला उद्धव साहेबांशी, स्वतःला मंत्रीपद हवं म्हणून तुम्ही बंड केला। ही जी केसरकरांची वृत्ती आहे ना, ही सर्वसामान्य जनतेमध्ये आता आहे आणि त्याच्यामुळे केसरकरांचा पराभव हा नक्की आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।